हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आजीच्या गोष्टी या चॅनलवर तुमचे स्वागत असो. आज की नाही मी छान असे छोले करणार, छोले भटुरे. सगळ्यांना आवडतात असे चमचमीत असे मी करणार आहे. साधी सरळ सोपी पद्धत आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग बघूया आपण काय काय लागणार आहे साहित्य. छोलेसाठी छोले लागणार, हे मी आधीच उकडवून घेतलेले आहेत. त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, छोले मसाला आणि किचन किंग मसाला घेतला आहे. तसाच खडा मसाला बघा. खडा मसाला काही नाही, 2 लवंग, 2 मिरी आणि तमालपत्र. आणि छोलेला वाटायला वाटण थोडंसं खोबरं, आल्याचे 2 तुकडे, मिरची आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर, ह्याचं हे वाटण करणार आहे. तसंच थोडंसं लाल तिखट घेतलं आहे आणि हळद घेतली. आणि भटुरेसाठी मैदा घेतला आहे आणि थोडासा रवा घेतला आहे. थोडाच घेतला आहे कारण मी हे थोड्या प्रमाणात करणार आहे. म्हणून मैदा जर 1 वाटी घेतला तर रवा पाव वाटी घ्यायचा, बारीक रवा. आणि त्याच्यातच टाकायला दही आणि मीठ. आणि ह्याचं हे आधी आपण भटुरेसाठी मळून घेऊया. चला तर. भटुरेसाठी मैदा घ्यायचा, त्यातच थोडासा रवा. मैदा जितका असेल, मैदा जर 1 वाटी असेल तर पाव वाटी रवा घ्यायचा. रवा घालायचा, रव्याने खुसखुशीत होतात. त्यातच दही घालायचं. एक 1.5 चमचा दही घालायचं. आणि त्यात हे बघ थोडंसंच मीठ, जास्त नाही. आणि हे सगळं मिक्स करायचं. चांगलं एकजीव व्हायला हवं. आपल्याला हे थोडं घट्टच मळायचं आहे. मळून जरा अर्धा तास 1 तास ठेवायला लागतं. हे मळून म्हणजे चांगलं मुरलं जातं पीठ. त्याच्यात थोडासा तेलाचा हात लावूया. हे बघा एकजीव झालं ना चांगलं. हे बाजूला ठेवूया झाकून. तेल गरम करत ठेवलंय मी. त्याच्यात 4-4.5 चमचे मी तेल घेतलंय. हे चमचे, मोठे चमचे. ह्याच्यात भांड तापलंय. ह्याच्यात खडा मसाला घालायचा. हे बघा 2 लवंग, 1 मसाला वेलची आणि तमालपत्र. चांगलं ढवळून घेऊया. हे बघा. आणि त्यातच हा बारीक केलेला कांदा मी एक कांदा घेतलाय. कारण काय आहे, छोले कमी आहेत ना. आपण जशी क्वांटिटी असेल छोलेची त्याप्रमाणे आपण कांदा घेऊ शकतो. कांदा जरा जास्त थोडा मऊ करूया. त्यातच हा बारीक 1 टोमॅटो बारीक केलेला चांगला मऊ करून घेऊया. ह्याच्यात हे बघा मी मिरची, आलं, लसूण आणि खोबरं ह्याचं वाटण केलंय. ते वाटण टाकूया. ह्यातच पाणी घालून ठेवते. ह्यातच छोले मसाला,
हा किचन किंग थोडासा घालायचा आणि थोडं लाल तिखट. त्यातच थोडी हळद आणि चांगलं परतून घ्यायचं. आपण छोल्यामध्ये शिजवताना मीठ घातलं होतं म्हणून आता थोडंच मीठ घालायचं. शिजवलेले छोले टाकायचे. आपले काढून ठेवते. आता बटुरे करायला घेते. पीठ बघा मऊ झाले. हे बघा मऊ झाले. थोडंच मळलंय ना त्याच्यामुळे छान झाले. आता ह्याचे आपण आणि आता लाटताना ह्याला तेल पण लागत नाही. खरं तेलामध्ये पिठामध्ये कशातही लाटू शकतो आपण. पण गोळे करून घेते. हे बघा लाटते. छान टम्म फुगली आहे. हे झाले गरमागरम छोले भटुरे तयार. कसं वाटलं तुम्हाला? एकदम साधी आणि सरळ सोपी पद्धत, पण एकदम झणझणीत अशी छोले भटुरे. कसे झाले? तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार आहे. माझ्या व्हिडिओला तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. नमस्ते.